शिवसेना आम्ही केन्ना सोडूंक ना आनी केन्ना सोडचेय ना, मात बाळासाहेबांचे विचार घेवन आम्ही फुडले राजकारण आनी समाजकारण करतले अशें एकनाथ शिंदे हांणी म्हटलें. शिंदे आपले समर्थक आनी आमदारां सयत गुवाहाटी आसामांतल्या रेडिसन हॉटेलांत दाखल जाला. आपल्याक 40 आमदारांचो तेंको आशिल्ल्याचो शिंदे हाणें दावो केला. आयजूच एकनाथ शिंदे आमदारांचो स्वतंत्र गट स्थापन करतले अशी खबर कळ्ळ्या. इतले मजगतीं महाराष्ट्राचो राज्यपालाक कोविड संसर्ग जाल्ल्यान हो ताबो गोंयचे राज्यपाल PS श्रीधरन पिल्लय हांकां दिला. ताका लागून महाराष्ट्राचे पुराय राजकीय घडणुको आतां गोंया वटेनच्यान सुरू जावपाची चिन्नां आसा. सर्व आमदारांनी बाळासाहेबांनी जी दिलेली शिकवण आहे, हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे, या मुद्द्यावर आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी शिकवण आहे, या शिकवणीनुसार कुठल्याही परिस्थितीमध्ये या मुद्द्यावर हिंदुत्वाच्या शिवसेनेच्या आमदारांनी फारकत घेतले नाही. सत्तेसाठी असो वा राजकारणासाठी असो, हिंदुत्व जे बाळासाहेबांचं आहे, हे कडवट हिंदुत्व, ही भूमिका आम्ही सर्वजण पुढे घेऊन जातोय. आम्ही सर्व बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत. आम्ही शिवसेना सोडलेली नाही, शिवसेना सोडणार नाही. पण बाळासाहेबांचे जे विचार आहेत, बाळासाहेबांची जी भूमिका आहे, ती भूमिका घेऊन आम्ही पुढचं राजकारण समाजकारण करणार आहोत.